नमस्कार मंडळी, विदर्भाची दीपिका या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत। तर दिवाळी विशेष आज आपण फराळामध्ये कुरकुरीत झणझणीत लसूण मसाला शेव अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच बनवणार आहोत। तर वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया। आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।